राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आहे, परंतु बारामतीत काय तुमचं त्यांचं जमणं आहे? ही निवडणूक आहे ती काठेवाडी ग्रामस्थांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याकरतीचा आहे. हा पक्ष कोणता काय कोणता ह्याच्यापेक्षा सुद्धा या ठिकाणी असलेला भ्रष्टाचार, या ठिकाणी असलेली दहशत, ह्या गावामध्ये असलेला प्रचंड अनागोंदीचा कारभार, ह्या गोष्टीवर तुम्ही जर ह्या गावामध्ये आता फिरून बघितलं, ना रस्त्याची सोय आहे, ना गटाराची सोय आहे, ना या गावामध्ये शौचालय आहे, काम कोण करतं ह्याच्यापेक्षा नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी ह्या ठिकाणी परिस्थिती आहे. या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं वाटतं, जर विकासाची गंगा तुम्ही या ठिकाणी वाहिली असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात ही कुठली गोष्ट दडून राहत नाही. मला वाटतं आमचा गाव विकायला काढला होता की काय रात्री कळलं नाही. आमचा गाव विकायला निघाला होता, 250 रुपये एका मताला आमचा गाव विकायला निघलेला आहे. का गराज नेटवर्क ग्रेट, क्लेम कवर ग्रेट, प्राइस वेट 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 वाह, प्राइस भी ग्रेट. टाटा AIG कार इन्शुरन्स, ट्रस्टेड नाम, फैंटास्टिक नाम. मी उद्या सकाळी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला बोर्ड लावायला आले नाहीत, परंतु आम्ही उद्या सकाळी आमचा गाव विकणे आहे, एका माणसाची किंमत 250 रुपये आहे असा आम्ही बोर्ड पण उद्या लावणार आहे. मला दुर्दैवाने सांगावं वाटतंय, फार मोठी चांगली गोष्ट नाही, ही खेदाची गोष्ट आहे की उपमुख्यमंत्र्याच्या गावात विकास केला असेल तर मग तुम्हाला 5,600 मधल्या 4,000-4,500 लोकांना पैसे वाटायची गरज का पडली? आणि ही मी कुणावर आरोप करायचं किंवा फार चांगली गोष्ट आहे माझ्या गावासाठी म्हणून नाही, परंतु अत्यंत अनागोंदिक असणारा कारभार, युवकांचे प्रश्न आहेत. आमच्या गावामध्ये क्रीडांगण नाही, आमच्या गावामध्ये उद्यान नाही, आमच्या गावामध्ये शौचालय नाही, या सगळ्या गोष्टी नेत्यांच्या लक्षात आणण्यासाठी आणि या सगळ्या जबाबदार व्यक्ती पाहिजे. आज तुम्ही या शाळेचं पटांगण असतं ते बंद करून ठेवलेलं असतं, युवकांना क्रीडांगण उपलब्ध करून दिलं नाही, झोपडपट्टीच्या भिंती बांधून ठेवल्या त्या ठिकाणी स्लॅब नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. साठेनगरसारख्या ठिकाणी, शिवाजीनगरसारख्या ठिकाणी, त्या ठिकाणी झोपडपट्टीच्या शेजारी कचराकुंडी केली स्मशानभूमीमध्ये, आज अनेक लोकांना दम्याचे आजार त्या ठिकाणी झालेले आहेत. ह्याच्यावर हल्लाबोल करायसाठी कुणाची निवडणूक, कुणाचा राजकीय पक्ष, ह्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत नाही. हे जनतेचे प्रश्न, सामान्यांचे प्रश्न लोकांच्या समोर आणण्याकरता काठेवाडीमधले भाजप बरोबर आहे का राष्ट्रवादी, ती उद्या कळेल ना, ती उद्या कळेल, परंतु ही जनशक्तीच्या विरुद्ध धनशक्तीची असणारी लढाई आहे. तुम्ही किती असं म्हणताय की 250 रुपये किती लोकांना वाटले, किती तुम्ही आता आकडेवारी, पैसे वाटल्याचे पुरावे राहतात का साहेब? पैसे पण पण आपल्या मनाला कोणी फसवू शकत नाही, आणि मला काय आनंद वाटत नाही की ह्या गोष्टी करण्यात 100% होणार आहे, 100% होणार. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, आमच्या सर्वच्या सर्व जागा येतील. आणि तुम्हाला मी अजून सांगतोय, जनते आम्ही निवडणूक लढवत नाही, आता जनता निवडणूक लढवत आहे. गावामध्ये जे 4 पुढारी या ठिकाणी गाव वेटीस धरलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध ही असणारा लढाई, आणि तो आम्ही लढाई 100% यशस्वी होऊ या ठिकाणी तुम्हाला खात्रीने सांगतो. 4,000 लोकांना पैसे वाटलेले आहेत 250 रुपये हा, परंतु आमचा सल्लाच होता, आम्ही भाषणामध्ये सगळ्यांना सांगितलंय, हे पैसे चोरी केलेले तुमच्या गटारात खाल्लेले आहेत, रस्त्यात खाल्लेले आहेत, संडासात खाल्लेले आहेत, स्लॅबमध्ये खाल्लेले आहेत, तुम्ही ते पैसे घ्या आणि मतदान मात्र तुम्ही. तुमचा रोज सगळा अजित पवार, अजिबात संबंध नाही, काय काय संबंध आहे कोणावरती? गाव 4 गाव पुढारी जे आहेत त्यांनी जे गाव वेटीस धरलेले आहे त्यांच्या विरुद्ध कोणाचे हो ना, त्यांची जबाबदारी आहेच. त्या जे जे आपले समर्थक चुकीचे वागतात त्यांना सरळ करण्याची जबाबदारी पण नेते जे असतेच ना. ठीक आहे, थँक यू. राष्ट्रवादी बरोबर आहे, आमचा भाजपचा पॅनल आहे. तुमच्या बरोबर ना भाजप बरोबर हो ना, पण आता ग्रामस्थ म्हणून आम्हाला त्यांची लढाई लढावी लागते. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.